गावाकडच्या भूतांच्या गोष्टी. सकाळ झाली, सूर्य उगवला. अतुलला जाग आली. पाहतो तर काय, स्वाती बाजूला होती. तो दचकला आणि घाबरलाही. गडबडून उठून बसला. कालच्या धक्क्यातून तो अजूनही सावरला नव्हता. बाजूला डॉक्टर होते. अतुलच्या जीवात जीव आला. बरं वाटलं का? आराम करा, आज जास्त तणावामुळे हे झालं असेल. ठीक आहे, थोडी औषधं लिहून दिली आहेत, ती वेळेवर घ्या. काळजी घ्या. चला, येतो मी. स्वातीला बोलून डॉक्टर निघून गेले. अतुल अजूनही अस्वस्थच होता. स्वातीने अतुलला स्पर्श केला. अतुलने अंग लगेच काढून घेतलं. अहो, काय झालं? बोला ना. मला का घाबरताय? मी तुमची बायको आहे. तुम्ही ठीक तर आहात ना? अतुल शांत होता आणि अचानक रडायला लागला. ते पाहून स्वातीने त्याला जवळ घेतलं. अतुलला धीर आला. ही आपलीच बायको आहे. पण कालच्या भयानक प्रकाराने तो हादरून गेला होता. काल जे घडलं ते अकल्पनीय होतं. डोकंच काम करत नव्हतं. खरी स्वाती कोण? जी काल माझ्यासोबत स्मशानात होती, जी झाडामागून आली होती, की जी आता माझ्या बरोबर आहे, की स्वातीतच काहीतरी आहे? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं त्याला मिळत नव्हती. काही तास लोटल्यावर अतुल उठला आणि त्याने काही मनाशी ठरवलं. तसं स्वातीची नजर चुकवून हळूच तो बंगल्याबाहेर पडला. इकडे स्वाती चिंतेत होती. अतुलने या घटनेच्या मुळात जाण्याचा निश्चय केला. स्वाती रात्री ज्या ठिकाणी गेली तिथे ती का गेली, आणि तिथे असं काय आहे ज्याने तिला तिथे खेचून आणलं, याचा उलगडा हा केलाच पाहिजे. अतुल दिवसा त्या स्मशानात पोहोचला जिथे काल रात्री स्वाती गेली होती. अतुलने पाहिलं तेच झाड, ज्या झाडामागून स्वातीचं एक प्रतिरूप बाहेर आलं होतं. तिथे जणू त्याची वाटच पाहत होतं. ते स्मशान जुनं होतं. तिथे सहसा कोणीही जात नसायचं, कारण ते बंद अवस्थेतच होतं. बाजूलाच काही अंतरावर एक नदी आणि गार्डन होतं, जिथे स्वाती सकाळ संध्याकाळ वॉकसाठी जायची. अतुलने आजूबाजूला पाहिलं. कोणीच नव्हतं. झळझळीत ऊन पडलं होतं. तो झाडाला निरखत उभा होता. मनात भीती होती. झाड दिवसाही भयानक वाटत होतं. अतुल विचार करत होता. मनात शंका आशंका येत होत्या. इतक्यातच त्याला झाडाखाली जमिनीतून काही आवाज येऊ लागले. त्याने लागलीच खाली जमिनीकडे पाहिले. असं वाटत होतं की जमिनीतून कोणी बाहेर येण्याचा प्रयत्न करतोय. अतुल घाबरला, पण तो तिथेच उभा राहिला. काही वेळाने ते आवाज थांबले. तसा अतुलने पण धीर करून झाडाखालच्या मातीत हात घातला आणि माती खणू लागला. हा शुद्ध वेडेपणा होता, पण अतुलला तो करायचाच होता, आपल्या बायकोसाठी. तसं अचानक जमिनीच्या आतून त्याचा हात कोणीतरी आत खेचू लागला. अतुल घाबरला आणि ओरडत सुटकेचे प्रयत्न करू लागला. अतुल सर्व ताकदीनिशी त्या शक्तीचा सामना करत होता. वेदनेने विव्हळत तो ओरडत होता, सोड, सोड मला. पण त्याचं काहीच चालत नव्हतं. त्याचा अर्धा अधिक हात जमीनदोस्त झाला होता. इतक्यात अतुलला मागून कोणीतरी खेचले आणि क्षणातच तो त्या पाशातून मुक्त होऊन जमिनीवर पडला. अतुलने आश्चर्याने मागे वळून पाहिलं तर तो एक तांत्रिक होता. म्हातारा, सफेद दाढी, काळे कपडे, गळ्यात माळा, हातात कमंडलू, कपाळावर भस्म. त्याला बघून अतुल दचकलाच. मूर्ख माणसा, काय करतोयस हे? सापाच्या बिळात हात घालतोयस? अरे माणसा, ही अमानवी शक्ती आहे. तू यांच्या नादी लागू नकोस. दूर हो, दूर हो आधी. मांत्रिकाने मंत्रोच्चार करून पाणी शिंपडून अतुलला दूर केले. त्या मांत्रिकाने मंत्र पढून एक अंगारा अतुलच्या कपाळावर लावला. तुम्ही कोण? मी एक तांत्रिक आहे. माझं येणं जाणं असतं इथे. या अघोर स्थळी मी माझी साधना करतो. मध्यरात्री, अमावस्येला. तू कोण? इथे काय करतोयस? इथे खूप शक्तिशाली आत्मे वावरत असतात. माझ्या साधनेतही खोड आणतात. माझ्यानेही आवरत नाही यांना. तू काय करत होतास पण? अतुलने सर्व हकीकत मांत्रिकाला सांगितली. अतुलची तळमळ पाहून मांत्रिकाने त्याला मदत करण्याचे ठरवले. ठीक आहे, मी तुझी मदत करायला तयार आहे. त्यासाठी तुला रात्री या स्मशानात यावं लागेल. हो, अतुल तयार झाला. आज रात्री, कारण आज अमावस्या आहे. ठीक आहे बाबा, मी येईन. त्या मांत्रिकाने अतुलवर कमंडलूतून पाणी शिंपडले आणि एक तावीज त्याच्या गळ्यात घातला. जा, हा तुझं त्या शक्तीपासून रक्षण करेल. जा आता, जा.
वाट बघेन तुझी. अतुल त्या मांत्रिकाला हात जोडून निघाला. अतुल घरी पोहोचला आणि त्याने घराचा दरवाजा ठोठावला. स्वाती दरवाजात आली. कुठे होता तुम्ही आणि असं न सांगता गेलात? घाबरलेच होते मी. ते जरा हवेत गेलेलो. दम घुटत होता माझा घरात. मला सांगायचं ना. या आत, काही खाऊन घ्या, उपाशी असाल. स्वातीने अतुलला आत नेलं. अतुलच्या मनात स्वातीबद्दल शंका होती. ती कधी रूप बदलेल आणि काय करेल याची भीती त्याच्या मनात बसली होती. तिच्याबरोबर जास्त वेळ घालवणं योग्य नाही. अगं स्वाती, आज मला ऑफिसला जावं लागेल. एक अर्जंट मीटिंग आहे. प्लीज तू नाश्ता रेडी कर. मी अंघोळ उरकतो. मला निघायला हवं. अहो पण आज जायलाच हवं का? डॉक्टर काय बोलून गेले? आराम करा. आणि तुम्ही कुठे निघालात? हो डार्लिंग, पण प्लीज मला जाऊ देत. मी लगेचच येईन. पण आता मला अडवू नकोस प्लीज. ठीक आहे, मी नाश्ता देते, पण लवकर या हा. वाट बघते. ठरल्याप्रमाणे अतुलने अंघोळ केली आणि स्वातीने त्याला नाश्ता दिला. अतुल ऑफिससाठी रेडी झाला. सर्व काही ठीक चाललं होतं. चल बाय स्वाती, मी येतो. तू काळजी घे स्वतःची. लव यू. टेक केअर. तुम्ही पण काळजी घ्या स्वतःची आणि लवकरच घरी या. स्वातीला निरोप देऊन अतुल घराबाहेर पडला. त्याने मागे वळून स्वातीकडे पाहिले. तिचं रूप तत्काळ बदललं होतं आणि तिचा चेहरा, डोळे हे भयानक झाले होते. ती अतुलकडे मोठे डोळे करून मान वाकडी करून विचित्र हसत उभी होती. हे पाहून अतुल घाबरला. त्याने लगेच दरवाजा तिच्या तोंडावर ढकलला आणि तो पळत सुटला. अतुल धावत बंगल्याबाहेर पडला. आता मागे वळूनही पाहण्याची त्याची हिंमत राहिली नव्हती. तो बंगला आता त्याच्यासाठी भूत बंगलाच बनला होता. घरात हे काय चाललंय आणि आपण आता काय करू शकतो या विचारातच तो धावत होता. शेवटी तो विश्रांतीसाठी थकून एका बेंचवर जाऊन बसला. डोळे मिटले. मनात देवाच्या धावा चालू केल्या. मनात विचारांचा काहूल माजला होता. त्यात बायकोचीही काळजी होती, पण जीवाला धोका कायम होता. म्हणून विचारपूर्वक काम करावं लागेल असं त्याने मनोमन ठरवलं. आपण त्या मांत्रिकालाच आपल्या घरी नेलं तर काय होईल? अतुलच्या मनात कल्पना आली. पण त्याने तर मला रात्री यायला सांगितलं होतं. काय करावं? शेवटी त्याने मनाशी पक्क केलं. आपण सांगून तरी बघू. तो मांत्रिक तयार झाला तर काही उपायही हाती लागेल. अतुलचे पाय स्मशानाच्या दिशेने वळले. आपल्याला मांत्रिक भेटावा यासाठी तो मनोमन प्रार्थना करत होता. मजल तर मजल करत अतुलने स्मशान गाठले. स्मशान विराण होते. त्याने चारही बाजूला नजर फिरवली. मनात भीती बसली होती. एकांत आणि भय याशिवाय तिथे काहीच नव्हतं. शेवटी अतुलने स्मशानात हाका मारायला सुरुवात केली. बाबा, मी आलोय बाबा. कुठे आहात तुम्ही? मी आलोय. कृपया माझी मदत करा. पण काहीच उपयोग नव्हता. तो मांत्रिक तिथे नव्हता. अतुल हताश झाला होता. तरी तो त्या झाडापासून थोडा दूरच होता. पण ते स्मशान म्हणजे भूतांची जागीरच होती. तिथे अतुलचं काहीच चालणार नव्हतं. तिथलं वातावरण फार भयानक होतं. नकारात्मकता अतुलवर हावी होत होती. अतुल परतत होता तेवढ्याच झाडांच्या फांद्या आपोआप हलू लागल्या. प्रत्येक झाड जणू जिवंतच झालं होतं. झाडांवरील प्रेते आपलं अस्तित्व दाखवू लागली होती. अतुलने तिथून निघणेच पसंत केलं. अतुल धावत होता. पळता पळता अचानक त्याचा सामना त्या मांत्रिकाशी झाला. मागे बघत धावत असताना मांत्रिकाशी त्याची टक्कर झाली. मांत्रिकाला पाहून अतुलच्या जीवात जीव आला. तू इथे काय करतोयस? तुला सांगितलं ना, निघ इथून. अतुलला काहीच बोलवत नव्हते. तो धापा टाकत होता. पण काही क्षण सावरून त्याने मांत्रिकाला समजावले. बाबा मला वाचवा. माझं घर वाचवा. त्या शक्तींच्या विळख्यातून माझ्या बायकोला सोडवा. तुला मी आज रात्री बोलावलं होतं. तू आता का आलास इथे? परत तुला काही झालं असतं तर कोणी वाचवलं असतं? बाबा तसं नाही. माझी बायको आता माझी राहिली नाही. मला घरी जातानाही विचार करावा लागतो की घरी माझी बायकोच आहे की अजून कोणी. ती सतत आपलं रूप प्रकट करते. मला त्रास झालाय बाबा. माझ्या बायकोला वाचवा बाबा. ती शक्ती तुझं काही बिघडवू शकत नाही. त्याच्या काही सीमा आहेत. म्हणूनच आज तू जिवंत आहेस. नाहीतर तुझा कधीच घात केला असता. म्हणजे बाबा, मी समजलो नाही. चल इथून बाहेर जाऊन बोलू. त्या शक्तींचा पण एक दायरा आहे. त्यांची पण एक परिसीमा आहे. त्या वाईट शक्ती ज्याच्या मागे लागतात त्याला या स्मशानाकडे ओढतात. त्यांची पाळमुळं इथेच आहेत. ही त्यांची स्मशानभूमी आहे.
फक्त एवढंच करायचं, त्याच्या वाटेला जायचं नाही. जर गेलो तर खेळ संपला म्हणून समज. तुझी बायको इथे कधी आली होती का या वाटेने? हो, कदाचित इथून ती गेली असण्याचा संशय आहे, कारण ती मॉर्निंग वॉकला याच बाजूने जात असते. मलाही तेच वाटतंय. त्यांच्या वाटेला गेली ही आणि हिच्यावर त्यांनी ताबा मिळवला. चल, वेळ घालवू नकोस, घरी चल, आपल्यालाच काही केलं पाहिजे. मांत्रिक आणि अतुल लागलीच त्यांच्या बंगल्याकडे वळले. ते पिशाच्या त्याच बंगल्यात दबा धरून बसले होते, स्वातीच्या रूपात. पागल बुवा. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला भूतांचे प्रकार, गोष्टी, सिनेमे यांबद्दलचे नियमित अपडेट मिळत राहतील. इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.